हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. हाउ आर यू? चला आज बघूया आपण रोटेशनल डायनामिक्सचा दुसरा लेक्चर. रोटेशनल डायनामिक्स. रोटेशनल डायनामिक्सचा लेक्चर लेक्चर नंबर 02 है ना. काय 02 बघणार आहोत आपण. म्हणजे याच्यामध्ये एकदम मी आहे ते सुरुवातीपासून एकदम बेसिक पासून आपण सुरुवात करत आहोत. मग आपण रोटेशनल डायनामिक्स मध्ये कोणकोणते हे महत्त्वाचे मुद्दे उपयोगी पडतात त्यांचं जे आहे. म्हणजे सपोज समजून घ्या, आपण बघितलं पुढच्या लेक्चरमध्ये मोशन म्हणजे काय, मोशन किती प्रकारचे असतात, हे सगळं आपण बेसिक पासून जाणून घेत आहोत. तसंच आपण आज बघणार आहोत वेलोसिटीचे प्रकार. म्हणजे एक लिनियर वेलोसिटी असते, तर दुसरे अँग्युलर वेलोसिटी असते. मग लिनियर वेलोसिटी कशापासून होते, अँग्युलर वेलोसिटी कशापासून होते आणि कसे तयार होते हे आपण बघणार आहोत. मग सगळ्यात पहिले आपण लिनियर डिस्प्लेसमेंट बघणार आहोत. आपण पहिले डिस्प्लेसमेंट जाणून घेतलं होतं, पण आता आपण डिस्प्लेसमेंटचे दोन प्रकार असतात, लिनियर डिस्प्लेसमेंट आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट, हे आपण बघणार आहोत. लिनियर डिस्प्लेसमेंट लिनियर डिस्प्लेसमेंट लिनियर डिस्प्लेसमेंट आणि दुसरं कोणतं आहे, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँग्युलर डिस्प्लेसमेंट स्पेलिंग मध्ये चूक असेल तर माफ करा. लिनियर डिस्प्लेसमेंट अँड अँग्युलर डिस्प्लेसमेंट याच्यामध्ये फरक कोणता आहे? लिनियर डिस्प्लेसमेंट, लिनियर म्हणजे काय, सरळ सरळ असते. आपण कुठं पण गेलो म्हणजे सरळ सरळ रेषा असते, तिला आपण लिनियर असं म्हणतो. आणि अँग्युलर म्हणजे ते सर्क्युलर असते. म्हणजे कसं, ते अँग्युलर म्हणजे एखादा पार्टिकल फिरत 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 त्याच पोझिशनला आला म्हणजे तिथं काय तयार होते, अँगल तयार होते. अँगल द्वारे तो डिस्प्लेसमेंट होणार, त्यालाच आपण लिनियर डिस्प्लेसमेंट असे म्हणणार आहोत. मग डेफिनेशन बघू आपण दोघांची. तर लिनियर डिस्प्लेसमेंट मध्ये आपण पहिले बघितलं होतं, तीच डेफिनेशन आपण लिहून घेऊया. इट इज अ शॉर्टेस्ट distance from initial point to final point is called linear displacement. Linear displacement. Linear displacement. ओके. लिनियर डिस्प्लेसमेंटला आपण एस ने डिनोट करत असतो. इट इज denoted by s. आणि ही एक वेक्टर क्वांटिटी आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सांगितलं आहे की वेक्टर क्वांटिटी आणि स्केलर क्वांटिटी हे दोन प्रकारची क्वांटिटी असतात. म्हणजे एक फिजिकल क्वांटिटीचं आपण दोन पार्ट मध्ये विभाजन केलं आहे अभ्यास करण्यासाठी. तर स्केलर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी. वेक्टर क्वांटिटीला आपण एरो, हा जो बाण आहे याला असं करून दाखवत असतो. ओके. आणि स्केलर क्वांटिटीला आपण मॅग्निट्यूड मध्ये दाखवत असतो. आणि तसं मॅग्निट्यूड मध्ये नाही दाखवलं तरी चालेल, पण आपण वेक्टर क्वांटिटीला आपण एरो याने दाखवायला हवं. ओके. आता आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट बघणार आहोत. मग अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय? इट इज अ
shortest angle between it is the shortest angle between initial point to final point of of circular motion circular motion of object. मग याला आपण थीटाने डिनोट करतो. इट इज डिनोटेड बाय थीटा. हा सुद्धा वेक्टर क्वांटिटी आहे आणि याचे युनिट आहे रेडियन. युनिट रेडियन. ओके. रेडियन आणि याचे युनिट आहे मीटर. युनिट ठीक आहे. तुला बघितलं. आता नंतर बघूया आपण लिनियर डिस्प्लेसमेंट बघितला आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट बघितला. आपण आता बघू नंतर लिनियर वेलोसिटी and angular velocity. आता बघणार आहोत आपण लिनियर वेलोसिटी अँड अँग्युलर वेलोसिटी. काय काय बघणार आहोत. वेलोसिटी लिनियर वेलोसिटी काय असते आणि अँग्युलर वेलोसिटी काय असते. डेफिनेशन सिंपल आहे लिनियर वेलोसिटी आणि अँग्युलर वेलोसिटी मध्ये. ठीक आहे. याच्यामध्ये आपण पहिले बघितलीच होती लिनियर वेलोसिटी काय होते ते. द रेट ऑफ चेंज ऑफ linear displacement the rate of change of linear displacement with respect to time. म्हणजे काय. टाइमच्या रिस्पेक्टने लिनियर डिस्प्लेसमेंट किती होतं त्याला आपण काय म्हणतो लिनियर वेलोसिटी म्हणत असतो. मग लिनियर वेलोसिटीला डिनोट होतात v ने. ओके. याला इथे लिहू आपण वेक्टर v. त्याचा फॉर्म्युला आहे ds/dt. ठीक आहे. द रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर डिस्प्लेसमेंट with respect to time that is called linear velocity. Okay. मीटर पर सेकंड. ठीक आहे. पण तसंच अँग्युलर वेलोसिटी मध्ये सुद्धा आहे. अँग्युलर वेलोसिटी मध्ये काय. द रेट ऑफ चेंज ऑफ angular displacement. The rate of change of angular displacement
with respect to with respect to टाइम, म्हणजे काय टाइमच्या रिस्पेक्टने अँग्युलर डिस्प्लेसमेंट किती होतं त्याला म्हणतात आपण अँग्युलर वेलोसिटी, आणि याला डिनोट करतात ओमेगा. ओके, ओमेगाचा फॉर्म्युला काय आहे, डी थीटा ओपन dt, the rate of change of angular displacement with respect to time, that is called angular velocity. Okay, एवढं झालं. याचं युनिट काय आहे, रेडियन पर सेकंड. आता आपण बघणार आहोत लिनियर ऍक्सिलरेशन अँड अँग्युलर ऍक्सिलरेशन. पहिले आपण बघितलं लिनियर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट, नंतर आपण बघितलं लिनियर वेलोसिटी अँड अँग्युलर वेलोसिटी. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत लिनियर ऍक्सिलरेशन अँड अँग्युलर ऍक्सिलरेशन. ते अल्टरनेट आहे. लिनियर डिस्प्लेसमेंटच्या आधार डिस्प्लेसमेंटवर अवलंबून वेलोसिटी हे डिस्प्लेसमेंटवर अवलंबून होती आणि ऍक्सिलरेशन हे वेलोसिटीवर अवलंबून आहे. ओके, आता आपण लिनियर ऍक्सिलरेशन अँड अँग्युलर ऍक्सिलरेशन बघणार आहोत. तर लिनियर ऍक्सिलरेशन काय आहे ते बघू. द रेट ऑफ change of linear velocity. पहले काय होते, वेलोसिटी कशावर अवलंबून होते, डिस्प्लेसमेंट. द रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड वेलोसिटी. ओके, मग आता ऍक्सेलरेशनचं काय आहे, द रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी. मग वेलोसिटी चेंज होणार तर ऍक्सेलरेशन होणार असं, बरोबर. linear velocity with respect to time. The rate of change of linear velocity with respect to time is called linear acceleration. Okay. The rate of change of linear velocity with respect to time is called linear acceleration. ठीक आहे. मग काय, लिनियर वेलोसिटी जर चेंज झाली, टाइमच्या रिस्पेक्टने वेलोसिटी जर चेंज झाली, तर वेलोसिटी चेंज झाली म्हणजे तिथं काय झालं, ऍक्सिलरेशन होणार, बरोबर. मग त्याला आपण काय म्हणतो, ऍक्सिलरेशन असं म्हणतो. मग याला आपण ए ने डिनोट करतो. इट इज डिनोटेड बाय ए वेक्टर क्वांटिटी. ठीक आहे, इट इज डिनोटेड बाय ए. मग आता अँग्युलर ऍक्सिलरेशन मध्ये काय, तर द रेट ऑफ change of angular velocity. The rate of change of angular velocity. Angular velocity with respect to time. With respect to time is called angular acceleration. मग याला कशाने डिनोट करतो आपण, इट इज डिनोटेड बाय अल्फा. ओके, म्हणजे लिनियर ऍक्सिलरेशन म्हणजे काय, तर अँग्युलर वेलोसिटी टाइमच्या रिस्पेक्टने अँग्युलर वेलोसिटी जर चेंज झाली तर त्याला आपण अँग्युलर ऍक्सिलरेशन असे म्हणू. पण लिनियर ऍक्सिलरेशन मध्ये
मध्ये पण तसंच. त्याचा फॉर्म्युला आपण बघितला नाही, त्याचा फॉर्म्युला बघू आपण. The rate of change of linear velocity with respect to time, that is called acceleration, linear acceleration. आणि angular acceleration मध्ये सुद्धा तसंच आहे, त्याला अल्फाने डिनोट करत असतात. मग the rate of change of linear velocity with respect to time, that is called angular acceleration. ओके. मग वेलोसिटी जर चेंज झाली टाइमच्या रिस्पेक्टने तर तिथे काय होतं, अँग्युलर ऍक्सेलरेशन निर्माण होत असतं. ठीक आहे. आजच्या दिवस एवढंच आणि अभ्यास करत राहा चांगल्या प्रकारे.